मी आसाराम तिटे पैठणहून बोलतो आहे. तर पैठणहून मला या दवाखान्याची माहिती मिळाली नाही ती, आणि असंच एक मित्रानं मला सांगितलं किंवा तुम्ही ते करंजफेन इथे एक कोल्हापूरपाशी एक गाव आहे करंजफेन म्हणून, तिथे एक निसर्ग उपचार केंद्र आहे. तर तिथे आलो मी. आता मला हा जो पायाचा त्रास होत होता, तर 8 वर्षापासून त्रास आहे. 2014 त्रास सुरू झाला होता. पायाला मुंग्या येणे, पाय गरम होणे, पायाला चटका बसणे. आणि त्याची माहिती घेऊन मी इथं 5 दिवस उपचार घेतले. 5 दिवसात उपचार घेतल्यानंतर मला 80% फरक पडला. ॲक्युपंक्चर केलं, त्याला पट्ट्या, मातीच्या पट्ट्या बांधल्या, भूगर्भ स्नान केलं आणि बरेचसे उपचार केले तसे. तर मला त्याच्यात 80% फरक पडला. तर माझं एवढंच सांगणं आहे की कोणी बी असं बिमारी असेल, आणि खर्च फार थोडा, खर्च काहीच नाही, 0 बजेटमध्ये होतं असं म्हणायला हरकत नाही. खूप खर्च थोडा आहे. आणि कुठलीही बिमारी असेल, कुठलीही बिमारी असू द्या, सर्दीपासून तर कॅन्सरपर्यंत कुठलीही बिमारी असू द्या, 10 दिवसात 90 ते 95% फरक पडतो. आणि एक 10-15 दिवसाच्या ह्याच्यात 100% फरक पडतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे.